It's AB style. धुआं धुआं गहरा था घना था अंधेरा था तूने इसमें रोशनी भरी है दान दिया भक्ति का दान दिया शक्ति का तूने ही तो झोलियां भरी। जय शिवराय भावांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन आणि तुमच्या पसंतीच्या आपल्या शिवाजी महाराज यांच्या व्हिडिओमध्ये। मित्रांनो, तुम्हाला हा वाला शिवाजी महाराजांचा व्हिडिओ कसा वाटला मला लगेच कमेंटला सांगा। व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर करून घ्या तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक्स आणि बेल ऑलवर सेट करून घ्या मित्रांनो अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी। तुम्ही मित्रांनो जर हा वाला व्हिडिओ जर तुम्हाला माहीतच असेल मित्रांनो, 19 फेब्रुवारीला आपल्या शिवाजी महाराजांची जयंती येणार आहे। याकरिता तुम्हाला जर हा वाला स्टेटस बनवायचा असेल मित्रांनो तर तुम्हाला फक्त हा वाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे मित्रांनो। जर तुम्ही हा वाला व्हिडिओ पूर्ण बघितला मित्रांनो की तुम्ही अशाच प्रकारचा स्टेटस बनवू शकता मित्रांनो। जर तुम्ही सोडून गेले मधातूनच तर जसे की मला सांगतोच मी तुम्हाला की तुमचं काही ना काहीतरी चुकेलच, म्हणजे ते तुम्ही असं परफेक्टली नाही बनवू शकणार। तर हा वाला व्हिडिओ मित्रांनो पूर्णपणे बघून घ्या। मटेरियल तुम्हाला मी दिलेले आहे आज मीडिया फायरने, कारण की मित्रांनो थोडा ड्राईव्हचे प्रॉब्लेम चालू आहेत, आय डोंट नो वाय। तर तुम्ही ते मीडिया फायरद्वारे पण डाउनलोड करू शकता। तर आपण व्हिडिओला सुरुवात करत आहे जराही वेळ न घालवता। सिंपली आपल्याला हा वाला प्लसवाला बटन दाबायचा आहे। इथून हा वाला स्क्वेअरवाला रेशो सिलेक्ट करायचा आहे। स्क्वेअरवाला रेशो सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला एक छोटासा व्हिडिओ इथून क्रिएट करून घ्यायचा आहे। तर तो व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी हा वाला सेटिंगवाला बटन दाबावं लागेल तुम्हाला। एडिटिंगवाल्या ऑप्शनवर यायचं आहे आणि इथून सिंपली आपल्याला 2.5 असं सेट करून घ्यायचं आहे किंवा आपण असं पण सेट करू शकतो। याला फिल स्क्रीन करून आता आपल्याजवळ जेवढे शिवाजी महाराजांचे फोटो अवेलेबल आहेत तेवढे फोटो इथून यूज करून घ्यायचे। तर चला मी सर्व फोटो शिवाजी महाराजांचे इथून यूज करून घेतो। तर आपल्याकडे एवढे फोटो मी इथून ॲड केलेला आहे। या फोटोला एक आपल्याला बॉर्डर यूज करून घ्यायची आहे, जी बॉर्डर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तर चला आपल्याला ती वाली बॉर्डर इथून यूज करून घ्यायची आहे मित्रांनो। फक्त तुम्ही पूर्ण व्हिडिओला तुम्हाला पूर्ण बघावं लागेल। याला आपल्याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण बॉर्डर आपल्या स्टेटसला ॲडजस्ट होऊन जाईल। आता यावाल्या व्हिडिओला आपल्याला सिंपली सेव्ह करून घ्यायचं आहे। तरी माझ्याकडे ऑलरेडी सेट आहे, याच्याकरिता मी याला सेव्ह नाही करत आहे। तर आपल्याला अशा प्रकारे बॅक होऊन जायचं आहे। आता आपला एक व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो पूर्णपणे बनवून रेडी। आता आपल्याला सिंपली प्लसवाला बटनवर दाबायचा, परत स्क्वेअरवाला रेशो हा इथून सिलेक्ट करायचा आहे। आता आपल्याला एक इथून सिंपली एक ब्लॅक बॅकग्राऊंड इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे। तर ब्लॅक बॅकग्राऊंडला सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला इथून एक सॉन्ग सिलेक्ट करून घ्यायचं आहे, ज्या की सॉन्गची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या मीडिया फायरच्या थ्रू दिलेली आहे। तर चला आपल्याला हा इथून एक सॉन्ग सिलेक्ट करून घेऊ। तर तुम्हाला पण हाच वाला सॉन्ग सिलेक्ट करायचा आहे। जर तुम्हाला दुसरा वाला सॉन्ग सिलेक्ट करायचं असेल तर तुम्ही ते पण करू शकता। तर मी हा वाला सॉन्ग इथून सिलेक्ट करत आहे। यावाला सॉन्गचे आता आपल्याला बीट ऐकून घ्यायचे आहेत मित्रांनो। जिथून बीट फास्ट होत आहेत तिथून आपल्याला सिंपली अशा प्रकारे याला वाढवून घ्यायचा। तर मित्रांनो याचे बीट इथून फास्ट होत आहेत। आता आपल्याला मित्रांनो मी दोन तुम्हाला PNG फोटो दिलेले आहेत, ते आपल्याला दोन फोटो इथून यूज करून घ्यायचे आहे। सर्वात आधी आपल्याला एक हा वाला PNG इथे यूज करायचा आहे। त्याला PNGला आपण सिंपली असं 4 सेकंडपर्यंत ठेवून घ्यायचं आहे। त्याला इन ॲनिमेशन आपल्याला सिंपली रबर स्टॅम्प लावून घ्यायचं आहे आणि आउट ॲनिमेशन स्केल डाऊन करून घ्यायचे। आउट ॲनिमेशन आपल्याला स्केल डाऊन करून घ्यायचे। अशा प्रकारे आपण याला करू शकता मित्रांनो। आणि इथून एक दुसरावाला फोटो यूज करून घ्यायचा। इथून दुसरावाला फोटो आपल्याला हा शिवजयंतीचा हावाला फोटो इथून सिलेक्ट करायचा आहे। यावाल्या फोटोला पण सुद्धा मित्रांनो आपल्याला इन ॲनिमेशन सिंपली आपल्याला अशा प्रकारे इथं सेट करून याला इन ॲनिमेशन आपल्याला लावून घ्यायचं आहे रबर स्टॅम्प लावल्यानंतर मित्रांनो यावाल्या फोटोला आपल्याला आउट ॲनिमेशन नाही लावायचं आहे। इथून जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट करून घेतो। आता आपल्याला सिंपली एक मी तुम्हाला व्हिडिओ जो दिलेला आहे मित्रांनो आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, तो व्हिडिओ आपल्याला इथून यूज करून घ्यायचा आहे। तर चला आपल्याला तो वाला व्हिडिओ इथून यूज करून घेत आहे मी। यावाल्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे मित्रांनो। तर आय होप ते व्हिडिओ मला लवकर सापडायला पाहिजे। बस हा वाला व्हिडिओ आहे मित्रांनो तो। या व्हिडिओला आपल्या पूर्ण स्क्रीनमध्ये अशा प्रकारे सेट करायचा आहे आणि याचं वॉल्यूम डाऊन करून घ्यायचं आहे मित्रांनो, कारण की याच्यात वॉल्यूम थोडा वेगळ्याच प्रकारचा आहे। आय डोंट नो ते वॉल्यूम कसा काय आलेला आहे त्याच्यात।
तर आपल्याला सिम्पली याला ब्लेंडिंगमध्ये जायचं आहे आणि मल्टिप्लाय करून घ्यायचं आहे मित्रांनो अशा प्रकारे. त्याला आपल्याला स्क्रीनमध्ये जाऊन मल्टिप्लाय करून घ्यायचा आहे तो आपल्या. तर आता तुम्ही बघू शकता की जसं की PNG म्हणजे आपलं टेक्स्ट एडिटिंग तर आता इतर पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. आता आपल्याला सिम्पली इथून जो व्हिडिओ म्हणजे आपण जे फोटो इथे यूज करायचे आहे महाराजांचे जेवढे फोटो तुमच्याकडे अवेलेबल आहेत, तर आपल्याला सर्वात आधी तर सेटिंगवाला बटन दाबावं लागेल. परत एडिटिंगवाला ऑप्शनवर यायचं आहे आणि इथून 3.5 सेट करून सिम्पली याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. आता आपल्याला महाराजांचे जेवढे फोटो तुमच्याकडे आहेत मित्रांनो, जेवढे 30 सेकंडपर्यंत होतील तेवढे फोटो इथून यूज करून घ्यायचे आहे. तर चला मी सर्व फोटो आपल्या इथलचे यूज करून घेतो. अशा प्रकारे आपल्याला इथून फोटो यूज करायचे आहे. आता इथून बघू शकता मित्रांनो हे फक्त 23 सेकंडपर्यंत बनलेलं आहे. बट अशाच प्रकारे तुम्हाला असे फोटो ॲड करून याला 30 सेकंडपर्यंत घेऊन जायचे आहे. आणि जो काय आता मित्रांनो जो ट्रान्झॅक्शनवाला ऑप्शन आहे मित्रांनो त्याच्यात जायचं आहे. आणि जो हा लाईट ब्लर नावाने इफेक्ट आहे मित्रांनो तो आपल्याला इथून यूज करून घ्यायचा आहे. आणि याचं टाईम ड्युरेशन ठेवून घ्यायचं आहे 1 सेकंड. तर मी सर्वांना अशा प्रकारे आपण इथून लावून घ्यायचं आहे 1 सेकंड ठेवून. तर आता आपल्याला परत ट्रान्झॅक्शनवाल्या ऑप्शनवर यायचं आहे, लाईट ब्लर. परत त्याला 1 सेकंड सेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला इथून हे सेट करून घ्यायचं आहे. तर मी मित्रांनो थोडासा आपलं वाय करून घेतो. तर आपल्याला परत याला 1 सेकंड सेट करायचं आहे मित्रांनो. अशाच प्रकारे तुम्हाला पण करायचं आहे. तर चला मी लवकर करून घेतो. तर करेपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या भावांनो. तर आता आपल्याला सिम्पली अशा प्रकारे याला उडून घ्यायचं आहे, जो काय आपला यायला नको त्याच्यावर एक्स्ट्रा. तर अशा प्रकारे आपल्याला बरोबर आपल्या स्क्रीनला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. Kaise style. आता मित्रांनो सिम्पली आपल्याला फोटोला सिलेक्ट करायचा आहे आणि जो हा क्रॉपिंगवाला ऑप्शन आहे मित्रांनो याच्यावर यायचा आहे. आणि याची एंड पोझिशन आपल्याला सिम्पली वेगळी झूम आउट करून घ्यायची आहे. सर्वांची एंड पोझिशन आपल्याला झूम आउट करून घ्यायची आहे मित्रांनो. अशा प्रकारे एंड पोझिशनला झूम आउट करून घ्यायचं आहे सिम्पली आपल्याला. एंड पोझिशनला झूम केल्यानंतर मित्रांनो आपल्याला फोटो जो मुव्हिंग पोजमध्ये येऊन जाईल, म्हणजे फोटो मूव्ह होताना दिसेल तुम्हाला. तर याची एंड पोझिशन मी थोडासा झूम करून घेईल. आज तुम्ही बघू शकता मित्रांनो फोटो कसा झूम करेल आपला. Kaise style. तर मित्रांनो अशा प्रकारे झालेला आहे. आता आपल्याला सिम्पली इथून जो आपण सर्वात आधी व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो तो हा व्हिडिओ आपल्याला इथून यूज करायचा आहे. तर चला आपण तो वाला व्हिडिओ इथून यूज करून घेऊ. या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी दिलेलीच आहे. तर आपल्याला हा वाला व्हिडिओ इथून यूज करायचा आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला बनवायचा असेल तर बनवून घ्या मित्रांनो, कारण की तुम्हाला हा वाला व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेलाच आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा वाला इथं व्हिडिओ यूज करायचा आहे. याची सिम्पली आपल्याला डुप्लिकेट लेअर घ्यायची आहे आणि या लेअरला सिम्पली अशा प्रकारे इथून सेट करून घ्यायचं आहे. आता परत याची डुप्लिकेट लेअर घ्यायची आहे, परत अशा प्रकारे सेट करायचं आहे. परत एक बार लेअर घ्यायची आहे. लेअर घेतल्यानंतर परत एक बार सेट करून घ्यायला आपला स्टेटसला पूर्णपणे इथून रेडी करून घ्यायचं आहे. तर हे झाल्यानंतर सिम्पली मित्रांनो आता आपल्याला याच्यावर इफेक्ट लावणं चालू करायचे आहेत. तर इफेक्टसाठी मी तुम्हाला ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये इफेक्ट आपले दिलेलेच आहेत. तर चला आपल्याला तो वाला इफेक्ट इथून यूज करून घेऊ आपण, जे इफेक्ट मी तुम्हाला दिलेले आहेत. तर सिम्पली तो इफेक्ट आपल्याला हा इफेक्ट मी आपल्या फक्त ब्लॅक स्क्रीनवर यूज करणार आहे. म्हणून याला अशा प्रकारे घेईल, याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन स्क्रीन करेल. स्क्रीन झाल्यानंतर मित्रांनो जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे त्याला मी इथून कट करून घेईल. तर आता आपल्याला इथून एक दुसरा वाला इफेक्ट यूज करायचा आहे, जो आपल्या शिवाजी महाराजांच्या फोटोवर मी तिथून यूज करणार आहे. तर चला आपल्याला तो वाला इफेक्ट इथून यूज करून घेऊ. तर हा वाला इफेक्ट मी इथून यूज करणार आहे मित्रांनो. याला इथून ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घ्यायचं आहे स्क्रीन, आणि याच्यानंतर आपला स्टेटस पूर्णपणे बनवून होऊन जाईल मित्रांनो रेडी. तुम्हाला हा वाला व्हिडिओ कसा वाटला मला लगेच कमेंटला सांगा. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर करून घ्या तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि बेलला ऑलवर सेट करून घ्या मित्रांनो अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तर भेटूया मित्रांनो पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये. बाय गाईज, लव्ह यू लॉट.